नमस्कार, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत। पालघर जिल्ह्यासह ठाणे, गुजरात राज्यातील वलसाड आणि दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशातून वाहने चोरी करणारी आंतरराज्य टोळी जेरबंद करण्यात आली आहे। आंतरराज्य टोळीला जेरबंद करण्यात पालघर पोलिसांना यश आले असून 7 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे। या टोळीने पालघर जिल्ह्यातून 51 तर ठाणे येथून 1, गुजरात मधील वलसाड येथून 1, दादरा नगर हवेली येथून 2 अशी एकूण 55 महिंद्रा पिकअप वाहने चोरी केली होती। चोरलेली वाहने आरोपी भिवंडी येथे नेऊन चेसिस नंबर आणि इंजिन नंबर बदलून वाहनांमध्ये फेरबदल करून विक्री करीत होते। तर चोरलेल्या 55 वाहनांपैकी 27 पिकअप वाहने हस्तगत केली असल्याची माहिती पालघरचे पोलीस अधीक्षक गौरव सिंग यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। पालघर जिल्ह्यात पिकअप वाहनांची चोरी करणाऱ्या सराई टोळीच्या बोईसरच्या स्थानिक गुन्हे विभागाच्या पथकाने मुसक्या आवळल्या। अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून 64 गुन्हे उघडकीस देखील आले। गेल्या काही दिवसांपासून या टोळीने जिल्ह्यात धुमाकूळ घातला होता। पालघर जिल्ह्यात 4-चाकी वाहनांच्या चोरीस आळा घालण्यासाठी तसेच चोरीला गेलेल्या 4-चाकी वाहनांची माहिती काढून वाहन चोरी करणाऱ्या टोळीचा शोध घेण्याबाबत गौरव सिंग यांनी सूचना दिल्या होत्या। त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली बोईसर शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी जिल्ह्यातून चोरीस गेलेल्या महिंद्रा पिकअप आणि महिंद्रा मॅक्स या गाड्यांची माहिती संकलित करून त्यांचे इंजिन नंबर, चेसिस नंबर, रजिस्ट्रेशन नंबर तसेच स्पेअर पार्ट बदली करून विक्री करणारे 7 आरोपी निष्पन्न करून त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक केली आहे। तर अटक केलेल्या आरोपी दिवसा पिकअप वाहनांच्या पार्किंगची रेकी करत आणि रात्रीच्या वेळी बनावट चावीने पिकअप वाहने चोरी करत असत। ही चोरीची वाहने भिवंडी येथील गॅरेजवर आणून मूळ वाहनांची नंबर प्लेट काढून टाकून त्याच्या इंजिन नंबर आणि चेसिस नंबर ग्राइंडर मारून नष्ट करायचे। त्यानंतर मूळ वाहनांची बॉडी आणि इतर भागात बदल करून 2-3 लाख रुपयात वाहनांची विक्री करत होते। तर वाहनांचे काही सुटे पार्ट्स करून त्याची जुन्या बाजारात विक्रीही करत होते। तसेच रोड लगत पार्किंग केलेल्या पिकअप वाहनांचे रात्रीच्या वेळी स्पेअर पार्ट्स आणि मोका जनावरे चोरी करत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे। मात्र या प्रकरणातील मुख्य सूत्रधार फरार आहे, त्याचे नाव आणि पत्ता मिळाला नसून लवकरच त्याला अटक करण्यात येणार असल्याचं गौरव सिंग यांनी सांगितलंय। तर पोलिसांनी आरोपींकडून 51 पिकअप वाहने, ठाणे आयुक्तालयामधून कापूरवाडी येथील 1 पिकअप वाहन, गुजरात राज्यातील वलसाड जिल्ह्यातून 2 पिकअप वाहने, दादरा नगर हवेली येथून 1 वाहन असे 55 पिकअप वाहनांची 5 ठिकाणाहून पार्किंग मधली 4-चाकी वाहनांचे स्पेअर पार्ट तसेच 4 ठिकाणाहून मोकाट जनावरांची चोरी असे एकूण 64 गुन्हे उघडकीस आले आहेत। त्यापैकी 27 पिकअप वाहने आरोपींकडून जप्त करण्यात आली आहे। त्यामध्ये 19 महिंद्रा पिकअप, 6 महिंद्रा मॅक्स, 2 पिकअप टॉइंग व्हॅनचा समावेश आहे। या प्रकरणी आरोपींना 20 फेब्रुवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे। आरोपींकडून आणखी वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचे गौरव सिंग यांनी सांगितले। पुढच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा। नमस्कार।